पुराच्या पाण्यातील गाळात अडकलेल्या 2 गोवंशाला बजरंग दल पुसदतर्फे जीवनदान. दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी पुसद शहरासह तालुक्यात झालेल्या भयंकर पावसाने सर्वत्र हाहाकार माजवला होता. पूस नदी तसेच ओढे नाल्या यांना पूर आला होता. यामध्ये कित्येक कुटुंबाचे व शेतीचे अतोनात नुकसान झाले. याचवेळी पुसद तालुक्यातील मोहा येथे 2 गोवंश पाण्यात आणि फुरसानात अडकल्याचे बजरंग दल पुसद प्रखंड संयोजक गोपाल जाधव यांना कळाले. गोपाल जाधव यांच्यामार्फत क्षणभराचाही विलंब न करता बजरंग दलाचे स्वयंसेवक यांना घेऊन घटनास्थळी गेले व आपल्या जीवाची पर्वा न करता पाण्यात अडकलेल्या गोवंशांना सुखरूप बाहेर काढले.